राजापूर तालुक्यातील मिळण गावची आणि रावराणे समाजाची कुलदेवता श्री विठू महाकालीची पालखी आजपासून 5 दिवसांसाठी वैभववाडीत भक्तांच्या भेटीला आली आहे। ही पालखी सकाळी मिळण येथून सकाळी वैभववाडीकडे रवाना झाली। मिळण येथील होळीचा मांड येथून विठू महाकालीची पालखी तेथील मानकरी आयरे घेऊन वैभववाडीकडे मार्गस्थ झाले। यावेळी पालखीचे शिवसेना नेते अतुल रावराणे भोई झाले होते। पाहुयात ही क्षणचित्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।